न्यूज इंडिया 27 नव्या पिढीचं नवं माध्यम। कोणार्क सोशल फाउंडेशनने काल कोणार्क नगर येथे दहीहंडी महोत्सवाचे आयोजन केले होते। या कार्यक्रमासाठी पंचवटीतील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती। या कार्यक्रमात कोणार्क सोशल फाउंडेशनच्या वतीने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते, जसे की सामाजिक क्षेत्रात कार्य करणाऱ्या मान्यवरांचा सत्कार समारंभ आयोजित केला होता। त्यात डॉक्टर भरत केळकर, डॉक्टर सुनीता पाटील, माजी सैनिक विवेक पाटे, शैलेश गायकवाड, धनंजय माने, प्रियंका माने, आकाश शिंदे आदींचा सत्कार करण्यात आला। या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून शिवसेना उपनेते सुनील बागुल, माजी आमदार बाळासाहेब साणप यांची उपस्थिती लाभली आहे। त्याचप्रमाणे मंडळाच्या वतीने आंतरशाळा नृत्य स्पर्धेचे आयोजन केले होते। तसेच या दहीहंडी उत्सवाचे मुख्य आकर्षण होते ते म्हणजे मुंबई येथून दहीहंडी फोडण्यासाठी आलेले विघ्नहर्ता गोविंदा पथक। त्यांनी 6 थर लावून दहीहंडी फोडली आणि मंडळाच्या वतीने ठेवण्यात आलेले 1,11,111 रुपयांचे पारितोषिक जिंकले। कार्यक्रमाचे आयोजक मंडळाचे संस्थापक अध्यक्ष संदीप लबडे आणि किरण मते यांनी केले होते। या कार्यक्रमासाठी मंडळाचे सदस्य श्याम विस्पुते, योगेश माळदे, नाना लबडे, रोहित जाधव, दीपक शेवरे, धीरज शिरसाट, सोनू गाढवे, सुनील गोसावी, सचिन लबडे यांनी विशेष असे परिश्रम घेतले। आज आडगाव परिसरातील व पंचक्रोशीतील नागरिक या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते। खरं तर कोणार्क सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक कार्यक्रम इथे आयोजित केले जातात, पण आपण सर्व बघताय की गेल्या 2 वर्षापासून सर्व कार्यक्रम असतील, सांस्कृतिक कार्यक्रम असेल, यांच्यावर महामारीमुळे मोठं संकट निर्माण झालं होतं। सगळे कार्यक्रम आपल्याला घेता येत नव्हते, पण या महामारीवरती आपण मात करून यावर्षी 2022 साली मोठ्या प्रमाणात आपण दहीहंडी उत्सव हा साजरा केलेला आहे। भगवान श्रीकृष्णाला आपण साकडे घालूया की देवा तुझ्या रूपाने आम्हाला या महामारीवर मात मिळून चांगल्या प्रकारे अजून सांस्कृतिक कार्यक्रम कसे करता येईल असं आपण त्यांना सर्वांनी मिळून साकडे घालूया। तसेच कोणार्क सोशल फाउंडेशनचे आयोजक किरणजी मते व संदीपजी लबडे यांचंसुद्धा खूप खूप सर्वांच्या वतीने अभिनंदन करूया। आणि आजची विजेती असलेली टीम विघ्नहर्ता सांस्कृतिक मंडळ माटुंगा यांनासुद्धा भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांचं अभिनंदन करतो। सालावादप्रमाणे आम्ही दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला। गेले 2 वर्ष कोरोनाच्या काळात अतिशय जिकरीचे गेले, लोकांना कुठे बाहेर पडता आलं नाही, लोकांना सर्वांना आपला जीव वाचवण्याची पडलं होतं। त्यावेळेसुद्धा कोणार्क सोशल फाउंडेशनने कुठल्याही प्रकारचे दहीहंडी उत्सव साजरा न करता या ठिकाणी रक्तदान शिबिर असेल, त्याचप्रमाणे लोकांना वेगवेगळ्या वैद्यकीय सेवा पुरवण्याचं काम या मंडळाच्या वतीने केलेलं आहे। त्याचप्रमाणे त्याच्या अगोदरच्या वर्षी जो कोल्हापूरला महापूर आला होता त्यावेळेस कुठलाही दिखावा न करता मंडळाच्या वतीने कोल्हापूरच्या पूरग्रस्तांसाठी 1,00,000 रुपयाचा निधी या कोणार्क सोशल फाउंडेशनच्या वतीने पोचवण्यात आला होता। मंडळाच्या वतीने विविध असे उपक्रम दरवर्षी राबवले जातात, जसं नवरात्र असेल, दहीहंडी उत्सव असेल, गणेश उत्सव असेल यांसारखे मोठमोठे उत्सव, त्याचप्रमाणे शिवजयंती असेल, आंबेडकर जयंती असेल, अण्णाभाऊ साठे जयंती असेल, ही मंडळाच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरी केली जाते। मंडळाचे सर्व सदस्य या सर्व कार्यक्रमांसाठी खूप अशी मेहनत घेतात, प्रत्येक कार्यक्रमाला एक हिरारीनी सर्व सभासद भाग घेतात, म्हणूनच आम्ही उत्सव योग्यरित्या पार पाडू शकतो। त्याबद्दल सर्व मंडळाच्या सभासदांचं, त्याचप्रमाणे परिसरातील सर्व नागरिकांचं आम्हाला खूप मोठं योगदान या ठिकाणी दरवर्षी लाभतं। सर्व कार्यक्रमांना परिसरातील ज्येष्ठ मंडळी असेल, महिला असतील, लहान मुलं असेल, युवावर्ग असेल, हा खूप मोठ्या प्रमाणाने आणि हिरारीने मंडळाच्या प्रत्येक कार्यक्रमात भाग घेतात। कोणार्क सोशल फाउंडेशनचं महिला मंडळ असेल तेसुद्धा खूप मोठ्या हिरारीने प्रत्येक कार्यक्रम पार पाडतं। दहीहंडी महोत्सव हा मोठ्या उत्सवाने जल्लोषाने साजरा करत असतात। 2008 ते 2022 गेली 14 वर्ष सातत्याने
हा कार्यक्रम होत आहे। गेल्या वर्षी 2018-19 कोल्हापूरमध्ये जी महामारी आली होती त्यावेळेला खंड पडला, त्यावेळेला एवढ्या मोठ्या महामारीमध्ये देखावा न करता मंडळाने निर्णय घेतला की आपण फूल नाही फुलाची पाकळी कार्यक्रम साजरा न करता आपण त्या माध्यमातून तिथे पोहोचवली पाहिजे। म्हणून आम्ही त्या वर्षी असा निर्णय घेतला की कोल्हापूरला आमच्या वतीने जो दहीहंडीचा येणारा खर्च 1,00,000 रुपये आम्ही हा कोल्हापूरच्या या ठिकाणी पाठवला। त्याच्यानंतर 2 वर्ष खंड कोरोनामुळे सर्व जगच थांबलं होतं, तर त्यामुळे 2 वर्ष हा कार्यक्रम थांबला। गेल्या 15 वर्षापासून या परिसरामध्ये वेगवेगळे उत्सव करीत असतात, त्यातला एक भाग म्हणून आज ही दहीहंडी सालबातप्रमाणे मंडळाचे लबडे मते ह्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून अतिशय चांगली अशी दहीहंडीचा उत्सव साजरा केला। वेगवेगळ्या मंडळांचे कार्यकर्ते जिल्ह्यातनं परजिल्ह्यातनं मुंबईसारख्या भागातनं येऊन आज दहीहंडीचा आनंद घेऊन दहीहंडी फोडण्याची संधी त्या कार्यकर्त्यांना मिळाली। गणपतीमध्ये अतिशय चांगले कार्यक्रम करीत असतात, नवरात्रामध्ये करीत असतात, शिवजयंती असू आंबेडकर जयंती असू किंवा वेगवेगळ्या ज्या राष्ट्रपुरुषांच्या जयंत्या असतील त्यासुद्धा ह्या मंडळाच्या माध्यमातून ही सगळी मंडळी अतिशय चांगल्या प्रकारे करीत असतात। या परिसरातील सर्व नागरिक म्हणजे आडगाव असेल कोणार्क नगर असेल बीडी कामगार असेल किंवा वेगवेगळ्या भागातले कार्यकर्ते असेल हे सगळे या मंडळाला जॉईंट होऊन चांगला असा उत्सव करीत असतात। कुठलाही वाद विवाद न करता सगळेजण सहखुशीने सहभागी होऊन हा कार्यक्रम करत असतात। मी आज ज्या मंडळाच्या कार्यकर्त्यांनी दहीहंडी फोडलेली आहे त्यांना मी माझ्या वतीने शुभेच्छा देतो आणि माझं मनोगत थांबवतो। कोणार्क सोशल फाउंडेशन यांच्या वतीने किरण बहुमते असेल संदीप बहुलबडे असेल अतिशय उत्सवामध्ये गेल्या 15 वर्षापासून हा दहीहंडी उत्सव या परिसरामध्ये साजरा करत असतात। 14 वर्ष पूर्ण होऊन हे 15वं वर्ष त्यांचं आहे आणि पंचवटीमध्ये कुठंही नाही, फक्त पंचवटी परिसरामध्ये जर धरलं तर कोणार्क सोशल फाउंडेशनच्या वतीने कोणार्क नगर येथेच दहीहंडी उत्सव हा गेल्या 15 वर्षापासून अतिशय उत्साहामध्ये यांच्या संदीप बहुमते असेल किरण बहुमते असेल संदीप बहुलबडे असेल यांच्या माध्यमातून होत असतो। अतिशय उत्साहाच्या वातावरणात आता 3 ते 4 हजार परिसरातील नागरिकांच्या उपस्थितीमध्ये मुंबईचं माटुंगा येथील विघ्नहर्ता हे पथक आहे यांनी ही दहीहंडी यावर्षी फोडलेली आहे, दहीहंडी फोडण्याचा मान त्यांना मिळालेला आहे। कोणार्क सोशल फाउंडेशनचे या दहीहंडी उत्सव म्हणजे सर्वांनी एकजुटीने उत्सव जो साजरा करायचा आनंदोत्सव साजरा करण्यासाठी सगळे गोविंदा जमलेले आहेत, सगळी माणसं जमलेली आहेत। या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा, एकत्र येऊन सगळेजण खूप चांगलं काम करूया। धन्यवाद। न्यूज इंडिया 27 साठी गणेश देवाडेसह अश्विनी पुरी, नाशिक।